नमस्कार गावाला माझं नाव संकेत पांडुरंग सातार्डेकर। माझं गाव तुमचं माहितीच आहे, आवेरे गाव, तालुका कुडाळ। मी या लॉकडाऊनमध्ये मी काय चांगला केलं तर एक मी प्रोजेक्ट केलं जो भाजीपाल्याचा, जो माझ्यासाठी खूप चांगलं झालं। तर त्या प्रोजेक्टमध्ये सारखं धर्रे वाकड तिकडून नको। तर त्या प्रोजेक्टमध्ये झालं असं की इन्व्हेस्टमेंट थोडी जास्त झाली, एक 10-12 हजाराची इन्व्हेस्टमेंट झाली आणि पैसे थोडे कमी निघाले। जसं आम्ही आउटपुट टाकलं, इनपुट टाकलं तसं आउटपुट मला मिळालं नाही, पण ठीक आहे। ओव्हरऑल माझा अनुभव जो मी तुमच्याशी आता शेअर करते तो खूप चांगलं झालं। अनुभव म्हणजे काय, आपण पहिल्यांदा खायच्या गोष्टीची माहिती घ्यायची लागते पूर्णपणे आणि नंतरच आपण त्या करूचं असतं। आमचा थोडासा ता चुकला, आम्ही त्या करू नाही। चिबडाचं प्रोजेक्ट केलो आम्ही, किती प्रकारची भाजी केली बघा, वाली केली, दोडकी केली, लाल भाजी केली, मुळा भाजी केली, काकडी लावली, नंतर भेंडे लावले आणि मिरची केली। हे एक प्लॉट झालो आमचं। आणि एका दुसऱ्या प्लॉटमध्ये साधारण आम्ही एक 10-12 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आम्ही चिबडाचा प्रोजेक्ट केला। चिबडाच्या प्रोजेक्टमध्ये पण आमचा व्यवस्थित झाला। चिबडा तर लागले खाऊ नाही असत ते गावले की आम्ही पहिले खाऊ दिलो। आमचं एक शेजारी आहे भिवा म्हणून, ते का आम्ही खाऊ दिलो पहिले, त्याची टेस्ट आजो आमचा। त्यानंतर वाली पण तो असं टराटर चावता माहिती आहे, अभिवा जाम चुचुंद्र जाऊ चुचुंद्र ह्यो भिवा